हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण खमंग व सॉफ्ट असे बेसन लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये मी 1 पळी तूप घेतलेलं आहे. तूप थोडं गरम होऊ द्यायचं आहे. तूप थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण 2 कप बेसन टाकून घेणार आहोत. इथे मी चणा डाळ गिरणीतनं जाडसर अशी दळून आणलेली होती. त्याचे हे बेसन आहे. मार्केटमध्ये जे बेसन अवेलेबल असतं त्याचे जर तुम्ही लाडू बनवलेत तर ते खाताना चिकटतात, म्हणून आपल्याला जाडसर असंच बेसन वापरायचं आहे, जेणेकरून खातानाही ते चिकटणार नाही आणि टेस्टीही लागतील. हे बेसन आता आपण मीडियम फ्लेमवर 7 ते 8 मिनिटं छान लालसर असं भाजून घेणार आहोत. खमंग असा वास सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे लाडूही छान लागतात. ते बघू शकतात इथे आपल्या बेसनचा रंग चेंज झालेला आहे. यामध्ये आपण आता 2 ते 3 चमचे तूप टाकून पुन्हा 1 ते 2 मिनिटं भाजून घेणार आहोत. कंटिन्युअसली आपण हे बेसन हलवत राहून भाजून घेणार आहोत. इथे आपली फर्स्ट बॅच भाजून रेडी झालेली आहे. ती आता आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. हे बेसन परातीमध्ये काढल्यानंतर आपण स्प्रेड करून घेणार आहोत, म्हणजे ते लवकर थंड होईल. इथे आता आपल्याला सेकंड बॅचही भाजून घ्यायची आहे. त्यामुळे मी इथे कढईमध्ये 1.5 पळी तूप घेतलेलं आहे. तूप थोडं गरम झालं की ह्यामध्ये आपण पुन्हा 2 कप बेसन टाकून घेणार आहोत. फर्स्ट बॅच जी आहे ती आपण कमी तूप टाकून भाजलेली आहे. सेकंड बॅच आपण जास्त तूप टाकून भाजणार आहोत, म्हणजे तुपाचा छान व्यवस्थित असा बॅलन्स होईल. जर दोन्ही बॅच आपण जास्त तूप टाकून भाजल्या तर लाडूला तूप जास्त होण्याची शक्यता असते, आणि जर तूप जास्त झालं तर ते लाडू व्यवस्थित बांधलाही जात नाही, मिश्रण आपलं पातळ होते. त्यामुळे एक बॅच आपल्याला कमी तुपामध्ये भाजायची आहे आणि दुसरी बॅच आपण जास्त तूप टाकून भाजणार आहोत. हे बेसन देखील आपण 7 ते 8 मिनिटं मीडियम फ्लेमवर छान असं खरपूस आणि लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. जोपर्यंत आपले बेसन लाडू तयार होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तुम्ही बघू शकतात इथे आपलं बेसन लालसर असं भाजून झालेलं आहे. ह्यामध्ये आता आपण अजून अर्धा पळी तूप टाकून 1 ते 2 मिनिटं छान असं भाजून घेणार आहोत. मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली लाडूची टेस्ट खूप छान लागते. लहान मुलांना तर हे लाडू खूप आवडतात. तुम्ही लहान मुलांना हे लाडू टिफिनमध्येही देऊ शकतात. इथे तूप थोडं कमी वाटत आहे, त्यामुळे 1 ते 2 चमचे तूप टाकून आपण पुन्हा भाजून घेणार आहोत. इथे आपली सेकंड बॅचही छान अशी लालसर भाजून झालेली आहे. तीही आता आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत. हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं लाडूचं मिक्सर थंड होत आहे तोपर्यंत आता आपण साखर बारीक अशी वाटून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 7 ते 8 इलायची सोलून घेतलेल्या आहे, त्याही टाकून घेणार आहोत आणि फाईन अशी पावडर करून घेणार आहोत. इथे आपली साखरेची फाईन अशी पावडर रेडी झालेली आहे. इलायचीमुळे लाडूला छान असा फ्लेवर येतो. इथे आपलं मिश्रणही थंड झालेलं आहे. हाताने ते थोडंसं एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये साखर टाकून
व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. आपण इथे 2 बॅचेसमध्ये साखर ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्तही करू शकतात. इथे 1 कप साखर टाकली आहे. लाडू जास्त गोडही लागत नाही, मीडियम असे गोड होतात. छान अशी सगळीकडे आपण साखर पसरवून एकजीव असं करून घेणार आहोत. उरलेली जी साखर आहे तीही आता आपण ह्यामध्ये टाकून व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. इथे आपली सगळी साखर मिक्स करून झालेली आहे, पण मला मिश्रण थोडंसं ड्राय वाटत होतं, त्यामुळे इथे मी 2 ते 3 चमचे तूप कोमट करून या मिश्रणमध्ये ॲड केलेलं आहे. ते आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हाताने छान असं आपण मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. मी बघू शकता इथे आपलं मिश्रण शेप घ्यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे यातनं आता आपण लाडू तयार करू शकतो. तुम्हाला जेवढ्या साईजचा लाडू हवा आहे तेवढं मिश्रण घेऊन तुम्ही त्याप्रमाणे लाडू तयार करून घेऊ शकतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असा लाडू तयार करून घ्यायचा आहे. हे लाडू खूप चविष्ट व अगदी मस्त असे बनतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यावर कुठलेही ड्रायफ्रुट्स लावू शकतात. इथे मी काजू लावत आहे. ह्यावर तुम्ही पिस्ताही लावू शकतात. तुम्ही बघू शकतात इथे आपला लाडू रेडी झालेला आहे. याच पद्धतीने आता आपण बाकीचे सगळे लाडू तयार करून घेणार आहोत. ह्या दिवाळीला या पद्धतीने नक्कीच लाडू तयार करून बघा, सगळ्यांना फार आवडतील. चला तर आता आपण बाकीचे सगळे लाडू ह्याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ते बघू शकतात इथे आपले बेसन लाडू एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.